सहलीला जाताना गाड्यांची विभागणी झाली तेव्हा दिमित्री दुसऱ्या गाडीतून गेला. नाहीतरी काल सुझीशी झालेल्या संभाषणानंतर मी त्याच्याबरोबर बसणं टाळलंच असतं, तसंच तिच्या इयनबरोबरही. पण बायकांना मागं ठेवून आलेले बिरेंद्र आणि दिमित्री आणि एक जोडपं एका गाडीत, तर दुसरी दोन जोडपी दुसऱ्या गाडीत अशी वाटणी झाली तेव्हा मी काही करायच्या आत दिमित्रीच सुझीला घेऊन बिरेंद्रच्या गाडीकडे वळला. त्यामुळं विलियमच्या गाडीत चाललेलं संभाषण आपण ऐकतोच आहोत असं दाखवत मला झोप काढायला मिळाली. माझ्या रोजच्या पोहण्या पळण्यामुळे असेल, पण चढताना इतरांइतकी माझी दमछाक अजिबात झाली नाही. सर्वांपुढे भराभर चढणाऱ्या दिमित्रीत आणि माझ्यात जितकं अंतर होतं तितकंच माझ्यात आणि इतरांच्यात पडलं. मधून मधून नेट लावून नंदन किंवा बिरेंद्र माझ्यापर्यंत पोचत, पण मग लवकरच मागं पडत. दुसरे दोघे बायकांबरोबर येत होते, अर्थात सगळ्या पुरुषांच्या पाठीवर रॅकसॅकची ओझी होतीच. चालता चालता जरा वर बघितलं की दिमित्री आणि मग त्याच्या डोक्यावरचं आकाश दिसायचं. सूर्य नुकताच उजाडला होता आणि जरा धुसरलेलं असलं तरी आकाश गडद निळं होतं. असा गडद निळा रंग घरी क्वचितच दिसतो. मी मनात म्हटलं, ही शांतता मधूनच एखाद्या पक्षाचा आवाज, दूरवर माणसांचं बोलणं, आत जंगलात खळखळणारा ओढा, निळं आकाश आणि आपल्या विचारात गुंगून पण सहज आत्मविश्वासानं उड्या मारत झपाट्यानं वर चढणारा दिमित्री, ही आठवण मी जपून ठेवणार आहे मनामध्ये. रात्र देवळात काढून सकाळी उतरायला लागलेला जथा खाली येत होता. त्याला वाट द्यायला दिमित्री जरा थांबला तेव्हा मग मी त्याच्या आणखी जवळ पोचले. एका मोठ्या कातळावर उभे राहून तो मागं बघत होता. मी जवळ येताच हात लांब करून मला वर ओढून घेतलं. आम्हा परक्यांना पाहून घोळक्यातली माणसं आश्चर्यानं बघायला लागली, पण त्यांच्या नेहमीच्या मित्रभावनेनं आम्हाला काही कळत नसतानाही त्यांनी चार गोड शब्द बोलून आमचं स्वागत कौतुक केलं. दिमित्रीनं त्यांना काहीतरी उत्तर केलं तेव्हा त्याला ते हसले. मी चकित होऊन म्हटलं, तुला ही भाषा येते? नुसते रोजचे चार शब्द बोलण्यापुरती येते, तितपत 15-20 भाषा येत असतील मला. 15-20? बोटी घेऊन जगभर भटकल्यावर तेवढ्या तरी येतातच. आणि मग त्यानं 4-5 वाक्य हिंदीतही बोलून दाखवली. मी म्हटलं, मी इतपत तरी ही भाषा शिकणारच आहे, पण माझ्या कानांना अजून शब्दातला फरक कळत नाही. तो नुसता हसून पुन्हा उडी टाकून पुढं जायला लागला. मागून मग सावकाश चढत मी विचार केला, समजा मोठे कष्ट घेऊन मी इथली भाषा शिकले तर मला एकाएकी या माणसांबद्दल एकदम नवं काय समजणार आहे? असं समजेल का की ही माणसं निराळीच आहेत, की त्यांचा जीव कधी निराशेनं पोळत नाही आणि प्रेम उचंबळत नाही आणि अन्यायानं तडफडत नाही आणि वात्सल्यानं भरून येत नाही? मनाच्या गाभ्यात मी जे विचार करते तेच विचार तीही करत असणारच की. डोंगर माथ्यावरच्या देवळात रात्री जाऊन राहिल्यावर मला जे वाटेल तेच त्यांना वाटणार. गडपदार अंधार, रात किड्यांची किरकिर, काजव्यांची चमचम, वाऱ्याचा हुंकार, देवांचा शांत प्रसन्न आधार, प्रिय जनांची सोबत, हे सगळं मी मराठीत शब्दांकित करीन तर ते त्यांच्या भाषेत. पण वाटायचं ते एकच, मी नाही का कधी मराठीत नाही तर कधी इंग्रजीत विचार करत तसंच. आणि एकदम डोक्यात काहीतरी येऊन मी म्हटलं, दिमित्री. तू थांबून वळला आणि माझ्याकडे बघून हसला तेव्हा वाटलं, खरंच तर यन म्हणाला होता. त्या सकाळच्या कोवळ्या उजेडात म्हणून असेल, पण त्याचा चेहरा इतका मृदू भावनेनं ओसंडत होता की नुसती बघत राहिले. त्यानं विचारलं, काही म्हणत होतीस? तेव्हा भानावर येत म्हटलं, दिमित्री तू कुठल्या भाषेत विचार करतोस? त्याचे डोळे आश्चर्यानं विस्फारले आणि मग मनापासून हसत तो म्हणाला, तू विचारलेला प्रश्न म्हणजे पुचकळ्यात टाकणायला असणारच. मी कुठल्या भाषेत विचार करतो याचा तर मी कधी विचारच केला नव्हता. कामाबद्दल,
इथल्या मित्रमैत्रिणींबद्दल इंग्रजीतच वाचल्या ऐकलेल्या कशाबद्दल म्हणून इंग्रजीतच असणार, पण इतर बराचसा विचार ग्रीकमध्ये. भाषा भाषांच्या फरकात काही अर्थ नाही हे मी क्षणांपूर्वीच मनाला पटवून दिलं होतं, तरी मला एकदम दिमित्रीपासून तुटल्यासारखं वाटलं. पण मग मी त्याच्याबद्दल मराठीतच विचार करते तेव्हा असं मनात येऊन हसूही आलं. त्यांना विचारलं का ग, आणि मी जरा अडखळतच म्हटलं, मी आताच विचार करत होते की भाषा बदलल्या म्हणून भावना विचार बदलतात का? ज्या गोष्टींचा विचार होतो त्या बदलतात का? त्या गोष्टी कशानंच बदलत नसणार. माणसाचं माणूसपण त्याच्या देशावेशावर, रंगरूपावर, पैशा पैशावर अवलंबून असेल का? मी माझ्या भाषेत जो विचार करते तो तुझ्या भाषेत केलेल्या विचारांपेक्षा किंवा या आत्ता खाली गेलेल्यांनी त्यांच्या भाषेत केलेल्या विचारापेक्षा वेगळा असेल का? मी हे सगळं विचारत असता तो माझ्याकडे बघत होता, म्हणाला, हे सगळे विचार तुला सुचतात तरी कसे ग कालिंदी? गुपचूप आपली चक्र फिरतच असतात ना तुझ्या डोक्यात. आता विचारात गुंगून तुला पुढे जाताना बघून मी विचार म्हणत होते, काय बरं विचार करत असेल दिमित्री? आणि मग एकदम वाटलं, आणि तो विचार कुठल्या भाषेत करत असेल म्हणून चटकन विचारलं. वळून माझ्या चालीनं चढायला लागत म्हणाला, काय विचार करत होतो हे सांगणं फार सोपं आहे. असा सगळा दिवस तुझ्या आसपास काढायची आणखी काही नवी युक्ती सापडते का असा विचार करत होतो. आणि एकदम आवरत नाहीशा आवेगानं, कालिंदी तू 15-20 पायऱ्या माझ्या मागं होतेस, पण तुझा प्रत्येक श्वास मला या इथं वरून 7व्या मणक्यावर जाणवत होता. मी थांबून दोन्ही हातांच्या बोटांनी केस मागं करत म्हणाले, ओ दिमित्री. तो हसायला लागला आणि बाहू वर केलेल्या उभारलेल्या माझ्या वक्षांकडे बघत म्हणाला, तू असं काही केलंस की आयुष्य खरोखरच फार धोक्याचं आहे हे समजतं. मी घाईघाईनं हात खाली आणले तेव्हा आणखी हसत तो पुढे निघून गेला. तो जाऊन देवळाच्या पायथ्याशी बसेल तेव्हा एकटेच त्याच्यापाशी पोचायला नको म्हणून मी शेवटच्या 100-200 पायऱ्या रिंगाळले आणि नंदन आणि बिरेंद्र माझ्यापाशी पोचल्यावर त्यांच्याबरोबरच वर गेले. आम्हाला पाहिल्यावर माझे डावपेच उमजून तो खळी चमकावून हसला. आम्ही येऊन त्याच्याजवळ बसल्यावर सगळ्यांनी रॅकसॅक उतरवली, आतून ज्यूस बियर वगैरे काही काढून धापाट टाकणारे आपले घसे ओले केले आणि सभोवती नजर टाकली. आमच्यावर देऊळ होतं. देऊळ म्हणजे सभामंडप आणि बुद्धाची प्रचंड दगडी मूर्ती. जराशी ओबडधोबडच पण नेहमीचे मन शांतवणारे स्मित होतेच त्या चेहऱ्यावर. खाली दूरवर पसरलेली चिमुकली भातशेते आणि खेडी, एक दोन गावं, येताना ज्या मोठ्या शहरातून आलो ते शहर आणि त्याच्या भोवतालची आता धूर ओकायला लागलेली कारखानदारी. मागे बुद्धाकडे वळून बघत दिमित्रीनं विचारलं, बुद्धाबद्दल मला कोण सांगणार? नंदन आणि बिरेंद्र हात झटकून मोकळे झाले. मग मीच केली सुरुवात आणि बोलता बोलता ध्यानात आलं की कुठून ना कुठून तरी बरीच गोळा केली मी माहिती माझ्या मनात. नंदर तर म्हणालाही, बापरे कुठून जमा केलंस हे सगळं लेक्चर देण्यापुरतं ज्ञान? पण बिरेंद्र म्हणाला, बरं झालं केलंस ते, त्यामुळं आम्हालाही काही कष्ट न करता ज्ञानप्राप्ती झाली. दिमित्री काहीच म्हणाला नाही, नुसता वळून पुन्हा मूर्तीकडं बघत राहिला. जरा वेळानं विचारलं, मला फक्त आमच्या धर्मात करायच्या मुद्रांचीच सवय आहे, त्याच मला अर्थपूर्ण वाटतात. मी जर आता नमस्कार न करता क्रूसाची खूण केली तर बुद्ध रागावेल का? मी जरा आश्चर्यानं म्हटलं, हा एक देव कधीच कशानंच रागावत नाही. त्यानं उभं राहत देवळाकडं तोंड करून किरिये इले ए सॉन असं पुटपुटून स्वतःवर क्रूसाची खूण केली आणि तो पुन्हा खाली बसला. आम्ही तिघांनी तोवर दम खाल्ला होता, बूट काढले होते, आज जाऊन नमस्कार केला आणि प्रदक्षिणा घातली. बुद्धाला काय म्हणायचं असतं
ते ठाऊक नसतं आणि बुद्धम शरणम गच्छामी म्हणायचं ते खरं नसल्यानं मनात नव्हतं, म्हणून नुसताच नमस्कार म्हटलं.